चला ताईची हळद थोड्या वेळात सुरू होणार. तर भाव इलो असा योगेश्वरी वरना आणि 2 बाळे येऊचेत आमचे कलाकार. आता हळदी सुरू होईत हळद तो बघा तो पण इलो. आणि आता इकडे कच्ची बँड होलीगत हळद बघू शकतास तुम्ही आता लागत थोड्या वेळात. अरे होली आहे होली. काय आहे का हे थांब तुका चिरडलो. असं असं सी टाईप मध्ये उभे राहा. एवढा मोठा ग्रुप आहे अजून येणार आहे एवढेच आहे. दादा सॉरी चुकलं आमचं. व्हायचंच व्हायचं का व्हायचं तुका जास्त लागू नको. उद्या नाही परवा आहेच हा मग दिसणार आता. राजा कौशिक हे नको नको बस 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 कमी कमी झाले हा काय रे बाबा. काय केलं तर बघा काय मॅकडोल
मॅकडॉल जय मल्हार. जय मल्हार. राहू दे. तो काय बोलतो स्टार्टिंगला तुम्ही आलात ना मी 2 दिवस मी यावर ना आलो 2 दिवस बघतो आकाश तुम्हाला माहिती आहे तो बोलतो मिलिंद कच्ची आहे फक्त मी त्याच्या लग्नाचा व्हिडिओ बघितला मी बोललो काय आहे कसं मला आवडायचं नाही आज बघितलं ना प्रॉपर वाटलं भाई काहीतरी आहे कच्ची मध्ये काहीतरी पॉवर आहे मी ह्याला सांगितलं हा रोटो प्लेअर आहे ह्याला सांगितलं ग्रुप होता 4-5 वर्ष वापरला पण नंतर भविष्यात घेतलं ना तुमच्यामध्ये इगो नसावा धर्म नाही इगो नाही पाहिजे
मी म्हणजे संपला माणूस सर्वांना म्हणजे कलाकार म्हणून माझ्या लक्षात ठेवा. वगैरे मी पण जाम वाजवतो, हा रोटो वाजवतो. तुमच्यामध्ये पाहिजे, पैशाचा इगो नको, एकामेकाचं बॉन्डिंग पाहिजे, एकामेकाचा रिस्पेक्ट पाहिजे. आमच्या ग्रुपला मुंबईत 40 वर्ष झाली. हा ग्रुप परमेश्वरच्या कृपेने माझ्या आता 26 वर्ष. देवाच्या आशीर्वाद आहे. हा ग्रुप 26 वर्ष माझ्या देवाने माझ्या आता समाज. युट्यूबला कुठे पण सर्च केला मिलिंद कच्ची भाई आला बघतो. म्हणजे काय म्हणतात ते थंबनेलला त्या व्यक्तीचा फोटो दिसणार, थंबनेलला फक्त यांचा फोटो असणार. मिलिंद कच्ची फक्त युट्यूबला सर्च करा. 20 मिनिट सेमिस्टर नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय भीम, जय महाराष्ट्र. स्वामी समर्थ. श्री गिरगावचा लाडका मिनी श्री स्वामी समर्थ म्युझिकल बँजो ग्रुप गिरगाव वडाळ यांच्या माध्यमातून आपल्या इथे आमचा कोकण हा यूट्यूब चॅनल आलेला आहे मुंबईमध्ये आगरीपाडा बेटीचा हॉलमध्ये. तेव्हा मुंबईतील तरुण पिढी व कोकणातल्या सगळ्या तरुण पिढीला नम्र विनंती. जय भीम, जय महाराष्ट्र. स्वामी समर्थ. जय हिंद. शोधतोय मगापासून मी तिथे होतो. आवाज तिथे अंकल शूट करायचा होता, मगापासून बोलवतोय तुला. शोधतोय. किती पर्सेंट आहे आता चार्जिंगला लावतो. गिरगावचा लाडका मिलिंद फेमस झाली मगाशी झाली. त्याला बोल आपल्याला पटलेली गाणं एकच हा सुरेखा. चप्पल तोड नाचलोय, चप्पल तोड. चप्पल तुटली आहे पोलीस येईपर्यंत जोपर्यंत पोलीस येत नाही. हे 1 तास की एक गाणं, एक गाणं की 1 तास.
व्हिडिओ परत आले फिरसे आ गए हा ना कोणाला हॅलो आले